समजा तुमचा नवरा घोरत असेल आणि तुमच्या झोपेचं खोबरं होत असेल तर ही रील खास त्यांच्यासाठीच आहे. जे लोक घोरतात, आता घोरणं ही फार कॉमन समस्या आहे, पण घोरण्यामुळे तुमच्या हृदयावर ताण पडून तुमचा जीवही जाऊ शकतो. तो घोरण्याचे कारण म्हणजे जर तुमच्या नाकाच्या हाडामध्ये वक्रपणा म्हणजे डेव्हिएटेड नेझल सेप्टम असेल, नाकाच्या पाठीमागे ॲडिनॉइडच्या गाठी असतील किंवा टॉन्सिल असेल, किंवा तुमचं वजन जास्त असल्यामुळे शॉर्ट नेक असेल तर तुम्ही घोरू शकता. आणि या घोरण्यामुळे तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये तुम्हालाच नाही तर तुमच्या पार्टनरलाही धोका असू शकतो. तर यासाठी तुम्ही नक्कीच ENT सर्जनला भेटणं गरजेचं आहे आणि तुमची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. स्नोरिंगसाठी तुम्हाला CPAP मशीन किंवा सर्जरी हेच 2 ऑप्शन्स आहेत. स्नोरिंगसाठी नक्कीच आम्हाला भेटा इंदिरानगर नाशिक येथे.